नमस्ते, मी सीमा झेंडे. आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सानवी, तू एवढी नटून थटून कोणासाठी तयार झाली सांग? मामी. आज सानवीच्या मामीचा म्हणजे स्नेहाचा बर्थडे आहे, तर तो आमची इथे सेलिब्रेट करायचं ठरलंय. तर सानवीने निदान घर थोड्या वेळ तरी काय होणार चकाचक ठेवलेले आहे. सानवी थांब ना जरा. तर आता बघू किती वेळ राहते चकाचक घर. आणि आमची सगळी फॅमिली माझी आईकडची आता येत आहे. स्नेहाचं केक कटिंग जे आहे बड्डेचं ते इथं करायचं आहे. इथूनच थोडंसं काहीतरी लाईटली खायला पण जायचं आहे. तर आपण केक कटिंग आणि ते बघणारच आहोत. पण बाकीचं देखील मी आजचा जो काही पूर्ण व्लॉग, आजचा दिवस माझा कसा गेला तो जो दाखवलेला आहे व्लॉगमध्ये, तो देखील नक्की बघा. छान रेसिपीज दाखवलेल्या आहे. सानवीचे पण काही काही कारनामे त्यात दाखवलेले आहेत. तर खूप छान व्लॉग झालेला आहे आजचा. तर ह्या वेळचा वीकेंड माझा थोडासा मिक्स गेला आहे. म्हणजे शनिवारी जरा बऱ्यापैकी आराम झाला आणि रविवारी पाहुण्यांची रेलचेल होती घरी. आणि काम असं नाही, पण बऱ्यापैकी महत्त्वाची कामं घरातली झालेली होती. जसं की तुम्ही बघू शकता, मी नवीन सोफा कवर ऑर्डर केले होते. खूप छान वाटले हे मला. मेशोवरून मी ऑर्डर केले होते. तुम्हाला आवडले असेल तर मला सांगा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल याची. खूप छान आहे, स्वस्त आणि मस्त म्हणतात ना त्या प्रकारे. आणि आमच्या सोफ्यांना एक छान नवीनच लुक आला. आणि लावल्यानंतर मला माहिती होतं की हे जास्त वेळ काही व्यवस्थित राहणार नाहीये, कारण आपल्या घरात लहान मुले म्हटल्यानंतर म्हणजे पसारा हा होणारच. तर ठीक आहे, रोजचं आता हे मला काम लागणार आहे की कवर हे नीट करायचे. पण चालतंच, लहान मूल घरामध्ये म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. आणि थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता सानवीच्या मग नवीन काही आणलं ना की खूप उत्साह असतो लहान मुलांना, नाही का? आणि थोड्या वेळाने बघू शकता तुम्ही हाल या कवरचे. तर ही आहे आमची बर्थडे गर्ल स्नेहा. चला विश करा. हॅपी बर्थडे. थँक्यू. चला आता केक मस्त आणलेले आहे. कुठला फ्लेवर आहे? रसमलाई फ्लेवर. केक कटिंग करून मागे घ्या, म्हणजे ऍडव्हर्टाईज नाही लागणार. आता तू ओवा. मी पाहिजे. आबास फक्त थोडं ताजो टाकलं तर आबास आदू बास एकदम थोडं लावा. धरे घे, नंतर पूज झालं. चला हॅपी बर्थडे केला ना तुम्ही? इकडे बघ, पाय पडली का मम्माच्या? अरे नको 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 पडू दे. नको सानवी, तू नको बाळा. तुला काय शिलं मग मामीला काय शिलं काढायचं? तू नाही पाडायचं. तू इकडे बघ, तिकडे बाळा मामीला गिफ्ट देऊ आपण. त्याला जात होतं, चांगली तब्येत होती. कशाला हे आदू, तुझं गिफ्ट कुठे आहे? फोटोग्राफर. मी घरी देणार आहे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Seema. Happy birthday to you.
तर बड्डे सेलिब्रेशनचा प्लॅन अचानक संध्याकाळचा ठरला होता माझ्या घरी करण्याचा. मात्र दुपारी मी घरी मस्त असं स्वयंपाक केला होता. सानवीची विशेष अशी फरमाईश होती, ती म्हणजे बटररोटी हवी होती तिला पनीरच्या भाजीसोबत. तर घरी बटररोटी करणं खरंच खूपच सोपं आहे. तर त्याची रेसिपी इथे मी तुमच्याशी शेअर करते झटपट. इथे तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 मुठी मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी दही टाकलेलं आहे आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये खायचा सोडा आणि बेकिंग पावडर जी असते आपली केकमध्ये जी वापरतो ती अर्धा चमचा याच्यामध्ये टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने पहिलं जे दही आणि हे जे सगळं सोडा आहे तो पहिलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मैद्यामध्ये आणि नंतर पाणी घालून घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ आहे ते नंतर थोडंसं त्याला मळून झाल्यानंतर तेल लावून एक अर्धा तास तरी ह्याला छान असं फुगायला ठेवायचं आहे. आणि काय होतं, हे पीठ हलकं होतं आणि आपल्या ज्या रोटी आहेत त्या देखील छान अशा हलक्या होतात. तर बटर रोटीचं पीठ इथे चांगलं छान असं अर्धा तास रेस्ट होईपर्यंत मी दुसरीकडे एका बाजूला तयार करून घेतला होता पनीर बटर मसाला. तर पनीर बटर मसाल्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर 2-3 वेळा शेअर केलेली आहे. ते व्हिडिओज आपल्या चॅनलवर नक्की जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देईल. फक्त ह्या वेळेला भाजी बनवत असताना मी एक छोटासा बदल केला होता, तो म्हणजे अमूलचं मलाई पनीर वापरलं होतं. अत्यंत सुंदर आहे टेस्ट, तुम्ही नक्की तेच वापरा. सुट्टा नाही का आपण जे मिठाईच्या दुकानातून आणतो त्याच्यापेक्षा ना हे खूपच छान आहे, खूप छान भाजी टेस्टी होते. तर चला, तर माझा पनीर मटर मसाला तयार झालेला आहे आणि इथे आहे ना मी काय करत आहे आता लेमन राईसची तयारी करत आहे. तर त्याच्यासाठी बघा मी आपल्या तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी देऊन कांदा इथे छान असा लाल करून घेत आहे आणि भात देखील तुम्ही इकडं एका बाजूला बघितला मी उकळून ठेवला होता आणि तो भात थोडासा थंड झाला ना मी पटकन त्या कांद्याच्या ज्या मिश्रणामध्ये हा असा परतून घेतलेला आहे आणि एक सेपरेट फोडणी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये उडदाची डाळ, हरभरा डाळ आणि मस्तपैकी लाल मिरच्या असं हे छान फोडणी करून त्याच्यावर टाकलेली आहे भातावर आणि भात छान मिक्स करून भातावर फोडणी टाकून छान मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये चांगला एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता माझ्या ह्या लिंबाला भरपूर रस होता त्याच्यामुळे मला अर्धा आणि वरती थोडासा चतकोर लिंबू पिळल्याने भरपूर आंबट झाला माझा भात. तर जर लागत असेल तर एक अख्खा लिंबू पिळला तरी चालेल. तर अशा प्रकारे झटपट लेमन राईस इथे माझा तयार झालेला आहे आणि आता वेळ होती बटर रोटी करायची. तर पीठ इथं बघू शकता अर्धा तास बरोबर झालेला आहे आणि मस्तपैकी आपण जसं चपात्या लाटतो त्याप्रमाणे नॉर्मली रोटी लाटून घ्यायची आहे. फक्त एवढंच की चपातीला आपण घडीची चपाती करतो, ही घडी वगैरे काय करायची नाही, नॉर्मली सरळ सरळ लाटून घ्यायचं आणि एका बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता थोडासा ना हँडलचा तवा घ्यायचा मोस्टली, कारण ना ह्याला आपल्याला उलट्या बाजूने शेकावं लागतं, त्याच्यामुळे ना असं चिकटली पाहिजे ती रोटी आपली तव्याला ना. आणि जरी चिकटली नाही, काही काहींची रोटी खाली पडते तरी काही हरकत नाही, जो आपला चिमटा असतो त्याने पुन्हा एकदा ती आपल्याला डायरेक्टली गॅसवर भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर गॅसवर एक बाजू पूर्ण भाजून झालेली आहे. इथं बटर लावून घेतलेलं आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि खालची बाजू देखील तुम्ही बघू शकता मस्त अशी गुलाबीसर रंगावर मी व्यवस्थित भाजून दिलेली आहे. हॉटेलमध्ये काय होतं ना, त्यांच्याकडे मस्तपैकी मोठ्या मोठ्या अशा तंदूर अवेलेबल असतात, त्याच्यामुळे त्या खूप छान अशा भट्टीत शेकल्या जातात. पण आपल्याकडे तशा नसल्यामुळे आपण घरी अगदी व्यवस्थित ह्याला शेकून घ्यायचं आहे. सानवी आमची टेस्ट करणार आहे बटर रोटी. छान आहे, बघू कशी झाली बघ, कसं तुटतीये का व्यवस्थित. किती छान पातळ सॉफ्ट आहे की नाही. कशी झाली टेस्टला? छान आहे. मस्त आहे ना, थँक्यू. तर असा होता आजचा आमचा दिवस. सकाळी सगळी घरातली महत्त्वाची कामे, दुपारी सानवीसाठी मस्त असा मेनू आणि संध्याकाळी वाढदिवस सेलिब्रेशन. तर अशा प्रकारचे माझे जे डेली आणि वीकली जे रुटीन आहेत ते मी तुमच्याशी शेअर करत असते. नवीन नवीन रेसिपी शेअर करत असते, किचन टिप्स आणि बाकीच्या ब्युटी टिप्स हे सगळे मी तुमच्याशी शेअर करत असते. आय होप सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ देण्याचा मी
इथून पुढे देखील प्रयत्न करेल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजच्यापुरती तुमची रजा घेते. बाय बाय.